फ्रेंड्स, वेलकम टू अवर चॅनल पीकेज ऑल इन वन। आज आपण बेसिक मेहंदी क्लासमध्ये बोटांचे डिझाइन काढायला शिकूया। आधीच्या लेसनची तुम्ही प्रॅक्टिस केलीच असेल। आपण आधी बोटांचा आकार काढून घेऊ व छान डिझाइन शिकूया। तुम्ही जसे वेगवेगळे शेप्स काढले तसेच बोटांच्या देखील डिझाइनची प्रॅक्टिस नक्की करा।
आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. घरी राहा, सुरक्षित राहा. थँक्यू.